नमस्कार, मी सत्यविजय नाईक, हिंदू जनजागृती समिती दक्षिण गोवा समन्वयक। आज संपूर्ण देशभरामध्ये ज्या चित्रपटाची चर्चा सुरू आहे तो चित्रपट द केरला स्टोरी। या चित्रपटाच्या माध्यमातून लव्ह जिहादची भीषण वास्तविकता आज जगासमोर आणण्याचा सर्वप्रथम कुणीतरी प्रयत्न केलेला आहे। या चित्रपटाच्या माध्यमातून केरळमध्ये ज्या 32,000 मुली या लव्ह जिहादला बळी पडल्या आणि ज्यांचा आज आतंकवादासाठी उपयोग करण्यात आला त्यांची भीषणता सांगणारा हा चित्रपट आहे। बांधवांनी, हे लव्ह जिहादचं संकट आज संपूर्ण देशभर पसरलेलं आहे आणि या माध्यमातून ही वास्तविकता जगासमोर आणावी। त्यामुळे सर्व हिंदू युवती, पालक या सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी हा चित्रपट अवश्य जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पाहावा। आताच मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेश सरकारने मध्य प्रदेश राज्यामध्ये हा चित्रपट पूर्णतः टॅक्स फ्री केलेला आहे। त्यामुळे गोवा सरकारकडे आम्ही मागणी करतो की गोव्यातही हा चित्रपट टॅक्स फ्री करावा आणि या माध्यमातून हे वास्तव, हे लव्ह जिहादची भीषणता प्रत्येक हिंदू युवतींपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारने हातभार लावा। नमस्कार।